मैत्रिणींनो, सादर करत आहोत बरेच शैक्षणिक प्रकल्प. आतापर्यंत आपण बरेच व्हिडिओ पाहिले असतील आणि आपल्याला वाटले असेल, हा व्हिडिओ जर मराठीत असला असता. म्हणून आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत संगणकीय क्षेत्र, मनोरंजन, पाककौशल्य आणि असे अनेक आपले जिव्हाळ्याचे विषय आम्ही घेऊन येत आहोत. त्यामध्ये काहीतरी आपला वेगळा ठसा उमटवण्याचा आमचा विचार आता प्रत्यक्षात येताना आम्हास खूप आनंद होतोय. तुम्हाला आवडेल अशी खात्री बाळगून श्री गणेशा करत आहोत. एज्युकेशनमध्ये CSIT लेक्चर सिरीज, इंटरव्ह्यू ट्रेनिंग सेशन, कम्युनिकेशन स्किल्स, ड्रॉइंग अँड क्राफ्ट सेशन, कुकिंगमध्ये इझी टिप्स, डिलिशियस रेसिपीज, एंटरटेनमेंटमध्ये शॉर्ट फिल्म्स, फनी व्हिडिओज, सिंगिंग हंट्स आणि बरंच काही आम्ही आपणासाठी घेऊन येत आहोत. तर एज्युकेशनमध्ये आपण प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस म्हणजेच C++, जावा, C#, पायथॉन, HTML, SQL हे बिगिनर्ससाठी घेऊन येत आहोत. तर ह्या लँग्वेजेस म्हणजे काय हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमचं चॅनल पाहता. व्हिडिओ आवडलाच असेल म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील जेव्हा पण आम्ही आमचे नवीन व्हिडिओ अपलोड करू. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आपल्या कमेंट्सद्वारे आणि नक्की आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.